शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची झालेली भेट ही कदाचित पालकमंत्री म्हणून काम करत असणाऱ्या रवींद्र चव्हाण यांच्या विरोधातील भेट असू शकते। दोन्ही विरोधक एकत्र येत आहेत, ते पालकमंत्र्यांच्या विरोधात एक आहेत असं मत सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलंय। कोकण सात लाईव्हचे सल्लागार संपादक किशोर नाईक यांनी घेतलेल्या टू द पॉइंट या विशेष मुलाखतीत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याविषयीचा प्रश्न माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना विचारला असता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यात झालेल्या भेटीवरून त्यांनी हे विधान केलंय। काल तुम्ही बघितलं असाल की रवींद्र चव्हाण हे एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करतात। मी त्यांना ज्यावेळी भेटलो त्यावेळी 3 आमदारांच्या याद्या होत्या, एक नितेश राणे, वैभव नाईक आणि सावंतवाडीचे दीपक केसरकर। त्यांनी वैभव नाईक त्यांनी म्हणाले की वैभव नाईकची यादी आली माझ्याकडे विकासात्मक, मी मंजूर केली सगळी ती, पण ह्या दोन्ही आमदारांची यादी आली नाही होती। या दोन्ही आमदारांची यादी त्या ठिकाणी आली नव्हती, पण ते सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहेत। आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण परवा झालेली जी आपण कणकवलीमध्ये जे दीपक केसरकर आणि नारायण राणे जी भेट ही कदाचित जे पालकमंत्री म्हणून काम करतायत त्यांच्या विरोधातील भेट असू शकते। म्हणजे तुम्हाला वाटतं की त्यांच्या विरोधात म्हणजे दोन्ही हे विरोधक एकत्र येत आहेत, ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या विरोधात एकत्र येतात असं माझं मत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।